सरिता बारी, मी 12th सायन्समध्ये शिकते. माझा मेन फोकस सीईटीवर आहे, त्याच्यामुळे मला सीईटीचे क्लासेस लावायचे होते. सोबतच मला 12thचे सुद्धा क्लासेस लावायचे होते, पण इथे जवळपास कुठेच सीईटीचे क्लासेस अवेलेबल नव्हते, म्हणून मी पुण्यात शोधत होते. पण मला असं कळलं की गुरु अकॅडमीकडून करिअर गायडन्सचे सेशन्स होतात आणि मी ते सेशन्स अटेंड केले. मला ते सेशन्स आवडले, त्याचे डेमो लेक्चर्स अटेंड केले आणि ते मला आवडले. त्याच्यामुळे मी रेग्युलर लेक्चर्स सुद्धा अटेंड करायला लागले. आणि मी ज्या सब्जेक्ट्समध्ये आधी खूप वीक होते, म्हणजे माझे मार्क्स ॲव्हरेजच्याही खाली यायचे, त्याच्यामध्ये माझे मार्क्स इम्प्रूव्ह व्हायला लागले हळूहळू. जसे जसे माझे डाऊट्स क्लिअर होत गेले, जसं जसं मी सरांसोबत बोलायला लागले. आणि मला असं कळलं होतं की गुरु अकॅडमीमध्ये खूप स्ट्रिक्टनेस असतो, डिसिप्लिन असतं सगळ्याच बाबतीमध्ये. पण जसं जसं मी सरांसोबत कॉन्टॅक्टमध्ये आले, त्यांच्याशी बोलायला लागले, तर मला असं कळलं की पर्सनल डाऊटसुद्धा क्लिअर होतात आणि फ्रीडमसुद्धा दिला जातो, ज्याच्यामुळे एक मोटिवेशन मिळतं अभ्यास करायला. त्याच्यामुळे आता मला माझा कॉन्फिडन्ससुद्धा बूस्ट झाला आहे आणि मला सब्जेक्ट्समध्ये सुद्धा खूप छान इम्प्रूव्हमेंट येत गेली आहे.